मित्रांनो, शेतकरी योजनांसाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने एक ऑफिशियल ऍप हे लॉन्च केलेलं आहे। आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं शेतकरी योजनांसाठी ऑफिशियल ऍप नव्हतं। तर या ऍपच्या साहाय्याने तुम्ही कृषी यांत्रिकीकरणाच्या सर्व काही ज्या योजना आहेत, जसे की पॉवर टिलर, काढणी पश्चात यंत्र किंवा पाईपलाईन साठी जो आपण अर्ज करत होतो, ठिबक सिंचनसाठी जो अर्ज करत होतो, कृषी यांत्रिकीकरणाच्या ज्या सर्व योजना आहेत, तर त्या योजना आतापर्यंत तुम्हाला कुठेतरी सायबर कॅफेवर जाऊन आणि त्यांची माहिती चेक करावी लागत होती। पण आता तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने सोपं करून देण्यात आलेले या ऍपच्या साहाय्याने तुम्हाला जो आयडी पासवर्ड दिला असेल तर तो टाकायचा आहे आणि तुमचा जो फॉर्म आहे तो कुठपर्यंत पोहोचलेला आहे, त्याला मंजुरी मिळाली की नाही, तो क्युरीमध्ये आला आहे का, तुम्हाला आता डॉक्युमेंट्स अपलोड वगैरे करायची आहेत का, किंवा तुमचा जो निधी आहे तो मंजूर झाला की नाही, अशा सर्व प्रकारची माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्येच मिळणार आहे। आणि तुम्हाला जर का नवीन फॉर्म भरायचा असेल तो सुद्धा तुम्ही आता या ऍपच्या मदतीने भरू शकता। तर हे ऍप कोणतं आहे आणि याच्यात अजून कोणकोणते नवीन फीचर्स आहेत हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या डिजिटल युगातील सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील। आणि आपण काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, हे जे ऍप आहे हे ऍप प्ले स्टोर वरती अवेलेबल आहे। त्याच्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोर हे ओपन करायचं आहे आणि आपण बाकीची माहिती मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहूया। तर प्ले स्टोर ओपन केल्यानंतर सर्च बार मध्ये MahaDBT फार्मर असं सर्च करायचे। सर्च केल्यानंतर 2 नंबरवरतीच तुम्हाला हे ऍप दिसणार आहे, जे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि जे नवीन आलेलं आहे। तर हे बघा, MahaDBT फार्मर या ऍपचं नाव आहे, ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। मी आधी याला इन्स्टॉल केलेलं आहे। तर हे ऍप इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे इथे। तर वापरकर्त्याचे नाव आणि पासवर्ड, म्हणजे इथे तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याचा युजर नेम आणि पासवर्ड, जिथे तुम्ही फॉर्म भरला असेल तो तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड देत असतो। त्यानंतर खाली कॅप्चा कोड टाकून लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे, तुम्ही तुमच्या फॉर्मला लॉग इन व्हाल। त्यानंतर दुसरा पर्याय इथे आधार क्रमांक। तर तुमच्याकडे युजर आयडी पासवर्ड नसेल आणि तुम्हाला आधार नंबरने लॉग इन करायचं असेल तर इथे आधार नंबर टाकायचा आहे। आधार नंबरवरती जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याला OTP जाईल, तो OTP टाकायचा आहे आणि तुम्ही सक्सेसफुली लॉग इन होणार आहात। तर इथे आपण वापरकर्ता आयडीचा वापर करून इथे लॉग इन करून दाखवणार आहे मी तुम्हाला। त्यासाठी वापरकर्ता आयडी टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे। तर मी सर्व माहिती इथे टाकलेली आहे आणि लॉग इन बटनावरती मी इथे क्लिक करतोय। तर बघा लॉग इन होतोय मी इथे। तर बघा लॉग इन झाल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे। त्यानंतर इथे वैयक्तिक कागदपत्रे आणि बिल देय, जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आणि तुमचा जो फॉर्म आहे तर तो डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या परिस्थितीत राहील तेव्हा इथे तो ऑप्शन अवेलेबल राहणार आहे। तर वरती तुम्ही 3 रेषांवरती क्लिक करायचं आहे। तर बघा इथे तुम्हाला 2 ऑप्शन दिसत आहे, कागदपत्रे, बिल अपलोड आणि मी अर्ज केलेल्या बाबी। तर कागदपत्रे आणि बिल अपलोड हा ऑप्शन आता आपण पाहिला, मी अर्ज केलेल्या बाबी आता हा ऑप्शन आपण पाहूया। तर इथे मी क्लिक केलेलं आहे। तर इथे परत 4 बाबी तुम्हाला दिसतील। इथे मंजूर अर्ज, देयक, प्रलंबित अर्ज, नाकारलेले अर्ज आणि छाननी अंतर्गत अर्ज। तर मंजूर केलेले अर्ज म्हणजे जो अर्ज मंजूर झाला असेल तुमचा तो इथे दिसणार आहे। देयक, प्रलंबित म्हणजे काही बाकी असेल त्याच्यात तर तो इथे दिसेल। नाकारलेला अर्ज म्हणजे रिजेक्ट झाला असेल तर तो इथे दिसेल। आणि छाननी अंतर्गत अर्ज म्हणजे तुम्ही अर्ज केलाय आणि त्याची प्रोसेस जो अपूर्ण आहे तर तो इथे दिसणार आहे। तर आपण मंजूर केलेला अर्ज इथे पाहूया। तर अजून हा अर्ज मंजूर झालेला नाही यांचा। त्यानंतर देयक, प्रलंबित, तर इथे पण त्यांचा अर्ज नाहीये। त्यानंतर नाकारलेला अर्ज म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला नाहीये। त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज म्हणजे तुमचा अर्ज जर प्रोसेसमध्ये असेल तर तो इथे दिसणार आहे। तर बघा लाभार्थी आयडी, त्यानंतर लाभ घटक, पाईपसाठी अर्ज केलेला आहे। त्यानंतर पालकत्व घटक, सिंचन साधने व सुविधा, आणि त्याची जी स्थिती आहे ती फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये हा अर्ज अजून अटकलेला आहे। तर अशा पद्धतीचं हे ॲप आहे मित्रांनो। या ॲपच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या अर्जाची संपूर्ण स्थिती, संपूर्ण माहिती इथे पाहू शकणार आहात। आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या शेतकरी बंधूंमध्ये तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण हे ॲप जे आहे ते आताच लॉन्च झालेलं आहे प्ले स्टोरवरती। तर हे खूप शेतकरी बंधूंना माहिती नाही आहे आणि या तुमच्या मदतीने त्यांनाही ॲप माहिती पडेल आणि ते सुद्धा मोबाईलच्या साहाय्याने अर्जाची परिस्थिती किंवा जी स्थिती आहे तर ती
पाहू शकतील, कारण की प्रत्येक वेळा सायबर कॅफेवर जाणं शक्य नसतं. त्यामुळे हे ॲप शेतकऱ्यांसाठी खूप फायदेमंद ठरणार आहे आणि भविष्यात या ॲपमध्ये अजून खूप सारे बदल येतील आणि खूप साऱ्या योजना या ॲपमध्ये दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.